चेतन सलगरे यांच्याकडून खास दिवाळीसाठी दिवाळी फेस्टिवल धमाका। ड्रेस मटेरियल, लेगिन्स, जीन्स, कुर्ती, शर्ट खरेदीवर अविश्वसनीय ऑफर। सर्व नामवंत साड्यांचे स्वतंत्र दालन। 40,000 स्क्वेअर फुटाचे वस्त्र खरेदीसाठी भव्य असे रवींद्र वस्त्र निकेतन, कंपोस्ट सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली। आणि आपण बोलत असताना मी सगळ्यात आलो, आपल्या प्रचारासाठी आलो। त्यावर मला आता पहिल्यासाठी भेट येत होती आणि आपल्याशी जेव्हा बोलायला उभे राहिले आणि आपण माझ्या नजरेला बसलो तेव्हा आपण मला विचार करते आणि तुम्ही उभे का राहिला असत आणि तेव्हा मी सांगितलं मी 24 वर्षाचे मी उभा राहिलो असत। तो क्षण आठवणीत ठेव आणि तुम्ही जाणून मला सांगितलं नाही तुम्ही पुढच्या वेळेस उभे राहिलंच पाहिजे ते आठवणी ठेवून मी केव्हा या निवडणुकीत उभं राहण्याचा निर्णय घेतला। आणि म्हणून मला आमच्या जिल्ह्यात नेतृत्व म्हणत कारण तिथून काही जे पहिले मानलं होतं की निवडणूक लढायला पाहिजे असं ते निवडणूक लढायला पाहिजे त्या त्याने माझ्या वाटण्यासाठी तुम्हाला काय कदाचित सर्व प्रथम या विचारात आली होती आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते की जरी बाबासाहेब सक्षम आहेत तुम्ही त्यांच्या पाठीशी मिळा पूर्ण पक्ष आहे शिवसेना भाजप मिळताही राजकोट सगळेच सोबत आहे काँग्रेस पण सोबत आहे तरी पण सगळे एक विनोद सरकार मंच देतात आणि इथून कदाचित सुरुवात महाराष्ट्रासाठी विजय होईल पण हे सगळं तुम्ही जरी पाठवणार असलं। विट्यात व्यवसायासाठी दुकान गाळे शोधताय तर मग चिंता करू नका, शिवप्रताप समूहाचे शिवप्रताप गोल्ड टॉवर विक्रीसाठी घेऊन येत आहे। सर्व प्रकारच्या व्यवसायासाठी दुकान गाळे बुकिंग सुरू झाले असून आमची खासियत आहे प्रशस्त पार्किंगची सोय, पहिला रेरा प्रोजेक्ट, कमर्शियल व पॅसेंजर लिफ्ट, प्रत्येक शॉपला 10 फूट इंटरनल पॅसेज व दोन्ही बाजूने एंट्रन्स, पॉवर बॅकअपसह दसरा व दिवाळीसाठी खास ऑफर्स। 10% पैसे भरा व गाळा मालक व्हा। आमचा पत्ता सराफकट्टा पॉवर हाऊस रोड विटा। आणि मला म्हणजे कितीतरी कामाचे चालू झाले रस्त्यामध्ये टेम्पो रोजगार आहे 70-80% ते पूर्ण झालेले आहे काही 35-37 गावं राहिली आहे। आज मी तुम्हाला असं करतो की मी सगळं आमदार राहून सगळं एक आमदार होणार आहे मला माहितीच आहे मी आमदार झाले पुन्हा पुन्हा यांच्या खात्यात खात्यांचे काम कशी नाही होतात ते बघत मी कामात मिळवायला मिळणार आहे कोल्हापूर सातारा जेव्हा पूर आला
माझ्या काम करून सोडलं हा भाग मध्ये राहून गेला. अर्थात प्रत्येक ठिकाणी लोकांचे आशीर्वाद व्यक्त करत होतो. 5,500 किलोमीटर फिरलो, 118 मतदारसंघ फिरलो, 25 जिल्ह्यांमध्ये फिरलो. पण हे सर्व करत असताना मी आता मुख्यमंत्री साहेबांना आपण म्हणत होतो काही दिवसांपूर्वी की निवडणूक लागली आहे असं मी कुठेही वाटत नाही. आपण अजून पण जरा 10 वर्षांपूर्वी कसं आता वातावरण असायचं, सगळे पक्ष त्याचे मोठे दादावर सगळे भाषण सुरू होण्याची विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षाचा विचार करायचा, टीका टिकली व्हायची, आरोप करायचे, जे केलेले काम आहे त्याचा आढावा घ्यायचे. यावेळी इतर पक्ष कुठे दिसतच नाही, दिसतो तो फक्त भगवा भगवा आणि भगवा दिसतो महाराष्ट्र. जे विरोधी पक्ष कदाचित निवडणूक साधून वाढत असतील पण खूपच तिकडची पण बघायला चालली आहे. ते सांगत नाही की गेल्या 5 वर्षात जे आम्ही काम बघितलं, भारतीचं जे काम बघितलं, शिवसेना भाजप रिपाई राष्ट्रीय समितीचे पक्ष एकत्र आलेले तुमचं जे काम बघितलं आहे, जरी आमच्या हातात वेगळ्या घेत असेल तरी आमचा पाठिंबा तुम्हालाच आहे, आमचा भाऊ तुम्हालाच आहे. तेवढे कुठेही काही सरकार आहे, महाराष्ट्र एकत्र सरकार आहे. कुठेही असं माझं वातावरण दिसलं नाही मला की विरोधी पक्ष कोणते निवडले. त्यांच्या जे चांगले लोक होते बिचारे 5 वर्षांनी ते अडकले, ते सुद्धा आपले सोबत आले नाही, ते आपले पक्षात आले नाही. कदाचित शिवसेना चालले असतील, कदाचित भाजप चालले असतील, कदाचित आपले लोकल आले असतील. पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचं हित आलं ते सगळेच पक्ष असतील, इतर पक्ष असतील, जनता जमावत असेल, ते सगळे शिवसेना भाजप रिपाईच्या पार्टीच्या मागे कंप्लीट करून गेले. आणि मग हे चित्र बघून कुठेतरी यंदा पाठक निवडायचे. गेल्या 5 वर्षात आपण काम केलेलं आणि शिवसेनेवर आपण जे काम केलेलं आहे, वेगळ्या प्रकारची आंदोलन केली, निवडणुकांनी लोकसभेत असेल, विधानसभेत असेल, संघर्ष केला आपण, सत्तेत असून पण संघर्ष केला, तिथे चुकलं तिथे चुकलं, तिथे चांगलं केलं तिथे चांगलं करून पुढे आपण गेलेलं आहे. हे सरकार आपण चालवलं आहे त्याचा अभिमान वाटत आहे. प्रत्येक नुसतं शिवसैनिक आहे, नुसतं भाजपच्या कार्यकर्त्याला नाही, नुसतं राष्ट्रीय हिताच्या कार्यकर्त्याला नाही, पण या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आणि महिलेला अभिमान वाटेल असं आपण काम करून दाखवलेलं आहे. जेव्हा आपण म्हणतो की ही निवडणूक नक्की कोणा म्हणतो लोकांना, तुम्ही मला खूप पत्रकार बांधवांना विचारता, पत्रकार मित्र विचारता असं की तुम्ही निवडणुकीत प्रचार तर करताय पण ही निवडणुकीत तुम्हाला नक्की चॅलेंज करायला वाटतं. मी त्याला हेच सांगतो की चॅलेंज तर मी नाही बघितलं, मी लहानपणापासून नाटकाने बघितलं, 9 वर्ष 10 वर्ष तर मी स्वतः सक्रिय राजकारणात आहे. चॅलेंज म्हणून मी कोणाला इतर व्यक्तीला वाटत नाही, चॅलेंज म्हणून मी स्वतःचे निवडून पक्षाला वाटत नाही, कारण मी चॅलेंज नसतो. सत्ता येते सत्ताधारी पुन्हा ते निवडणूक असताना एका पक्षाची विरोधी असतो, पण निवडणूक केल्यानंतर सगळ्यांनी एकत्र काम करत असतं, सगळ्या पुण्यातल्या पक्षांनी एकत्र काम करत असतं. याला म्हणतात प्रशासन, याला म्हणतात शासन, याला म्हणतात शिवशाही. तर माझं समजून चॅलेंज करायचं असेल तर या महाराष्ट्रात जे विषय वेगळे झालेले आहेत, जाती तालुक्यात विकल्या जिल्हा जिल्ह्याचे तालुक्यात असलेले मंत्रे शिक्षणाचे सभागृह सर्व पंचायत शेतकऱ्यांचे विषय आहेत, हे सगळं त्यांच्यावर चॅलेंज करत बघतो मी. आणि म्हणून जेव्हा मी निवडणूक लढण्याचा विषय घेतला, निर्णय घेतला, स्वतः एक स्वप्न घेऊन मी निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. कोणी सांगू शकेल का मला निवडणूक लढवायचं स्वप्न द्या माझं? कोणी सांगू शकेल माझं स्वप्न काय आहे? कोणी सांगू शकेल का? बरोबर आहे. महाराष्ट्राचा विकास आहे, नवा महाराष्ट्र घडवला जायचा आहे. ही जी पद आहेत, मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असेल, हे माझ्या हातात नसतं, जनता समर्थन तसं घ्यायचं तसं असतं. पण माझ्या हातात एवढंच आहे की जी मी जबाबदारी माझ्यावर दिली जाईल, माझ्या पक्षावर दिली जाईल, माझ्या महायुतीवर दिली जाईल, ती जबाबदारी हिंदुतीने पुढे घेऊन जाईल आणि महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, नवा महाराष्ट्र घडवायचा आहे, हे माझं स्वप्न निघून करत आलेलं आहे. जर नवा महाराष्ट्र घडवायचा आहे तर बेरोजगारी मुक्त महाराष्ट्र, कर्जमुक्त महाराष्ट्र, दुष्काळी मुक्त महाराष्ट्र, प्रदूषण मुक्त महाराष्ट्र, सुजला सुतला हिरवा दर भगवा महाराष्ट्र घडायचं आहे, म्हणून मी तुमच्या हात आशीर्वाद माझ्या मिळणार आहे. आणि तुम्ही जर मला विश्वास देतो खूप असं की दिवसा पण नाही, त्यावर तुमचं प्रेम आहे की मला तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या मंत्री बघून सुद्धा मी त्यांचे आभार पण करतो आणि अशीच आशीर्वाद आणलं. पण माझा पहिला हेतू हा जो पहिला महाराष्ट्र आहे. आणि आज तुम्ही विश्वास विचारतात की माझं स्वप्न काय, तेव्हा
जीवन निर्माण करणारे म्हणून तुम्ही सगळ्यांनी विकत आलात तर ही स्वप्न जी आहेत ती आपण पूर्ण करतो आपल्या समोर. महाराष्ट्रात 50,000 रस्ते असे आहेत, 50,000 किलोमीटरचे रस्ते असे आहेत, ज्याला ते भारतात मिळवायचं आहे. आरोग्यची माझ्या भेटली तर त्यांनी आमचं ते आपण मराठा जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मला एक मेडिकल कॉलेज आणि एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करायचं म्हणजे तुम्हाला रोजगारासाठी तुम्हाला आरोग्यासाठी तुम्हाला शिक्षणासाठी तर मी मुंबई पुण्यावर मोठ्या शहरामध्ये येण्याची गरज आहे. ठीक आहे म्हणजे शहर तुमच्या ते घटना विकसित असेल हे सत्य निघून पुढे झालं एवढं आपण या मार्ग करून आहे. मराठा मसाले, आंबाबड या नामवंत कंपन्यांचे अधिकृत वितरक, मिरची व चटणी मसाला, एवन क्वालिटी ड्रायफ्रुट्स करिता 1961 पासून सुप्रसिद्ध, सोनम मसाले अँड ड्रायफ्रुट्स नवीन रूपात नवीन जागेत, उत्कृष्ट दर्जा आणि योग्य दर हीच आमची वैशिष्ट्ये. आमचा पत्ता नगरपालिका गाळा क्रमांक 6 शालिमार वॉर्ड शेजारी जय भवानी मेडिकल समोर मायनी रोड विटा.